रोह्यातील निडी गावात धक्कादायक घटना. प्रेयसीच्या हत्येनंतर प्रियकरानं घेतला गळफास. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात सोमवारी दिनांक 15 जून रोजी रात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. प्रेमसंबंधातून झालेल्या वादानंतर प्रियकरानं प्रेयसीचा खून केल्याचा आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार रोहित पाटील आणि तन्वी ताडकर हे दोघेही रोहा तालुक्यातील निडी गावचे रहिवासी होते. मुंबई येथे स्थलांतरित झालेल्या एका कुटुंबाच्या घरची साफसफाई करण्यासाठी दोघे गेले असताना त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. या वादाचं पर्यवसन गंभीर स्वरूपात होऊन हे दुर्दैवी घटना घडल्याने सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळ, पोलीस निरीक्षक मारुती पाटील आणि त्यांचं पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी रोहा उपजिल्हा रुग्णालयात पाठवले आहेत. या घटनेमुळे रोहा शहरासह परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये खळबळ व्यक्त होते आहे. घटनेमागील नेमकं कारण आणि इतर बाबींचा तपास रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांचं पथक करत आहे.